इंडिगोनं प्रवाशांची बोळवण केली आहे। प्रवासादरम्यान फटका बसलेल्या प्रवाशांना इंडिगोनं 10,000चे ट्रॅव्हल व्हाउचर देणार असल्याचं जाहीर केलं। मात्र व्हाउचर केवळ 3 ते 5 डिसेंबर दरम्यान फटका बसलेल्या प्रवाशांनाच मिळणार आहे। तसंच 12 महिन्यांच्या आत हे ट्रॅव्हल व्हाउचर इंडिगो मधल्या प्रवासासाठी वापरता येणार आहे। विमान सुटण्याच्या आधीच्या 24 तासांच्या कालावधीमध्ये जर उड्डाण रद्द झालं असेल तर त्या प्रवाशाला प्रत्येकी 5 ते 10,000 रुपये भरपाई सरकारी नियमांनुसार देण्यात येईल असं इंडिगोनं स्पष्ट केलेलं होतं। मात्र आता थेट नुकसान भरपाई न देता ट्रॅव्हल व्हाउचर देणार असल्याचं इंडिगोनं म्हटलेलं आहे। आता या संदर्भात इंडिगोवर सरकारकडून आता आणखी काय कारवाई केली जाणार आहे हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे। प्रवाशांची बोळवण केलेली आहे, नुकसान भरपाई न देता ट्रॅव्हल व्हाउचर इंडिगोनं देण्याचं सांगितलेलं आहे।